गाईज वेलकम बॅक टू द चॅनल ऑफ आयुर्वेदा मराठी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. ऑफकोर्स तुमचे एक्झाम्स खूप जवळ आलेले आहेत, तर तुम्हाला एक स्पेसिफिक टॉपिक्स लागतात फक्त रिव्हिजन करण्यासाठी. हे युजली PYQs आहेत, म्हणजे काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. हे क्वेश्चन्स एवढ्यांदा रिपीट झालेत की मॅक्सिमम चान्सेस आहेत की ह्या वर्षी सुद्धा हेच क्वेश्चन्स रिपीट होतील. त्या दृष्टिकोनातून आपण हे काय करणार आहोत, क्वेश्चन्स मी तुम्हाला ऑलरेडी सगळं छाटून म्हणू शकता किंवा सॉर्ट करून दिलेले आहे. तर तुम्ही जरी एवढंच प्रिपेअर केलं लास्ट मोमेंटला, तरी आय थिंक यू कॅन कव्हर ॲट लीस्ट मॅक्सिमम ऑफ युअर पेपर. सो त्या दृष्टिकोनातून हे तुम्हाला देण्यात येणार आहे. सो विल स्टार्ट विथ पेपर 1. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पेपर 2 सुद्धा बघूया. पेपर 1 मध्ये फर्स्ट टॉपिक काय आहे आपल्याला? शरीरोपक्रमणीय शारीर. किती मार्कावर आहे? तर 6 मार्काला आहे. तर 6 मार्काला आहे तर मोस्ट एक्सपेक्टेड काय असणार आहे? एक MCQ आणि मग MCQ. LAQ यावर येणार नाही. सो यू डोंट हॅव टू वरी. LAQ LAQचं येणार नाहीये तर तुम्हाला त्या दृष्टिकोनातून ते बघायचंच नाहीये. जे SAQ आहे ते शरीर आणि शारीरच्या व्याख्यावर येऊ शकतं, षडंग शारीरवर येऊ शकतं, अंग-प्रत्यंग विभागवरती मोस्टली मला तरी असं वाटतं की MCQ येईल. तर हे 2 जे आहे हे तुमचे काय आहे? हे 2 आहे तुमचे SAQचे पॉइंट्स. तर तुम्ही हे मेंटली प्रिपेअर्ड ठेवायचं आहे. त्यानंतर बघूया आपण परिभाषा शरीर. परिभाषा शरीर किती मार्क्सला आहे? 4 मार्काला आहे. 4 मार्काला जरी असला तो, तरी याच्यावरती एक SAQ भरपूरदा आलेला आहे आणि MCQ तर येतातच. MCQ मॅक्सिमम म्हणजे टाइप्स वरती असते त्याच्या. तर ते तुम्ही नीट करणं एक्सपेक्टेड आहे. प्रकार कशा-कशावर? ते बी मॅक्सिमम कशावर येतात? खुर्च्या, कंडरा, जाल आणि अस्थिसंघात. याला सोडून पण 4 अजून आहेत. पण हे जे 4 आहेत त्यांच्यावरच मॅक्सिमम क्वेश्चन्स आलेले आहेत. नंतरचे 4 वरती नॉर्मली क्वेश्चन्स खूप कमी आहेत, खूप कमी. हे नॉर्मली हे 4 वरती मॅक्सिमम क्वेश्चन्स पडतात. खुर्च्या आणि कंडरा तर त्यातले खूप खूप इम्पोर्टंट आहे. नेक्स्ट बघूया आपण गर्भशारीर. तर गर्भशारीर किती मार्काला आहे? 15 मार्क्सला आहे. सगळ्यांना माहिती आहे की खूप अगेन इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्यात काय काय आहे बघा. व्याख्या इम्पॉर्टंट आहे. शुक्र आणि आर्तवची व्याख्या प्लस शुद्ध लक्षणे इम्पॉर्टंट आहे. शुद्ध शुक्र लक्षणे, शुद्ध आर्तव लक्षणे दोन्ही शिकवलेले खूप महत्वाचं आहे. मासानुमासिक गर्भवृद्धी क्रम आहे. पंचमहाभूत आहे. त्याच्यात नाही का आपण बघितलं होतं वायू विभर्जिती, तेन येन पचती. ते सगळं डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. इप्रा निर्माण आहे, अंग प्रत्यंग उत्पत्ती आहे, बीज बीजभाग अव्यय. आता मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. हे 15 मार्कासाठी म्हणजे SAQ, LAQ दोन्ही येऊ शकतात. किंवा मग MCQ तर येऊच शकतं. MCQला तर आपण याला कन्सिडर करू. व्याख्या, शुक्र आर्तव लक्षणे आणि त्यानंतर अपरा निर्माण हे जे आहे ते काय आहे? SAQचे टॉपिक आहे. कोणकोणते? व्याख्या, शुक्लार्थवची लक्षणे आणि अपरा निर्माण. त्यानंतर LAQचं काय आहे? मासानुमासिक गर्भवृद्धी, पंचमहाभूत. LAQचा टॉपिक आहे. त्यानंतर अंग प्रत्यंग आणि बीज बीजभाग हे सगळे काय MCQचे टॉपिक आहे. पण सगळे महत्वाचे आहे. लास्ट मोमेंटला एवढं जरी रिवाइज केलं तरी तुम्ही कन्सिडर करू शकता की हा मी मॅक्सिमम गर्भशारीर वाचलेलं आहे. ठीक आहे? परत नेक्स्ट बघूया अस्थिशारीर. अगेन खूप सोपं आहे आता. अस्थि, संधी, स्नायू यांच्या सगळ्यांमध्ये व्याख्या, प्रकार, स्वरूप. व्याख्या, प्रकार, स्वरूप. व्याख्या, प्रकार, स्वरूपच इम्पॉर्टंट आहे. अस्थि 4 मार्काला आहे. तर नॉर्मली अलोन तो येतो नाही. त्याच्यावरती 2 MCQ येतात. पण अस्थि ऑस्टिओलॉजीच्या बोन सोबत कॉम्बिनेशन मध्ये क्वेश्चन विचारला जातो. तसंच संधी. संधी नॉर्मली एकटा येतो का? प्रकारांवरती नॉर्मली एकटा येऊ शकतो. पण जर तसा नाही आला तर तो पण आर्थ्रोलॉजीचा एखादा जॉइंट सोबत कॉम्बिनेशन मध्ये येतो. ही गोष्ट विसरायची नाही. हे दोन्ही इनफॅक्ट तिन्ही तुम्ही म्हणू शकता की कॉम्बिनेशन मध्ये येतात. स्नायू पण मायोलॉजी सोबत कॉम्बिनेशन मध्ये येऊ शकतो. पण नॉर्मली स्नायूवरती एक वेळा SAQ सुद्धा आलेला आहे. जरी तो 3 मार्काला असला तरी त्याच्यावर एक वेळा SAQ सुद्धा आलेला आहे. MCQचे चान्सेस हायर असतात. त्यानंतर आपण बघूया पेशी शारीर बद्दल. अगेन पेशी शारीर खूप जास्त महत्वाचा टॉपिक आहे का? MCQच्या दृष्टिकोनातून 3 मार्काला आहे.
पण तरी एकदा याच्यावर एस-क्यू सुद्धा आलेला आहे प्रकारांवरती. पेशींचा प्रकार एक्सप्लेन करायचं होतं, व्याख्यानी स्वरूप आणि त्याची उत्पत्ती हे सगळं एक्सप्लेन करायचं होतं. पूर्ण क्वेश्चन 5 मार्काला आलेला आहे. जरी तो 3 मार्काला इथे दिसत असला तरी तो एक पी-बाय-क्यू आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन ऑफ एस-क्यू आहे. त्यानंतर केश, दंत, नख, शरीर यांच्यावर तर एक क्वेशन 100% एक्स्पेक्टेड असतो. मार्क जरी 4 असले, एक एस-क्यू 100% केश, दंत, नखापैकी कोणत्याही एकावरती येईल. एक तर केशवर येईल, एखादा दंतावर येऊ शकतो किंवा नखावरती सुद्धा येऊ शकते. यांच्यातल्या एखाद्या टॉपिकवरती एक एस-क्यू कन्फर्म येतो. दरवर्षी आलेला आहे. मॅक्सिमम दंत आणि केशवरती आलेला आहे. नखवरती अजून आलेला नाही. तर म्हणून तुम्ही केश आणि दंतावरती जास्त फोकस राहू द्या. नेक्स्ट आपण स्टार्ट करू आपला मॉडर्न. आता भरपूर असे क्वेशन्स असतात त्यात आयुर्वेद, मॉडर्न मिक्स करून विचारतात. कन्फ्यूज व्हायचं नाही. जेवढं आयुर्वेद विचारले तेवढं आयुर्वेद पण लिहायचं. उरलेलं मॉडर्न सुद्धा लिहायचं. आणि जर असा एखादा क्वेशन असला, आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते. आता जर क्वेशन असला की अपरा निर्माण विधी लिहा आणि तोच क्वेशन इंग्लिशमध्ये ट्रान्सलेटेड असून प्लसेंटा फॉर्मेशन जर असेल आणि तो एस-क्यू असेल, एका पेजवरती आयुर्वेदिक अपरा निर्मिती, एका पेजवरती मॉडर्न अपरा निर्मिती, म्हणजे मॉडर्न प्लासेंटल फॉर्मेशन असं लिहायचं. म्हणजे जरी तो आयुर्वेदिक असला तरी तुम्हाला मार्क भेटेल, जरी तो मॉडर्न असला तर मार्क भेटेल. तो ऑफ कोर्स सेकंड पार्ट बघून तो ऑटोमॅटिक खुश होऊन तुम्हाला 5 पैकी 5च देणार आहे. तुम्हाला त्यात टेन्शन घ्यायचं नाहीये. पण कळलं तुम्हाला लॉजिक जर लागत नसेल त्या सिच्युएशनमध्ये हे करायचं. कारण की ते लोकं काय करतात ट्रान्सलेट करताना ते सगळंच ट्रान्सलेट करतात. तर आपल्याला कळत सुद्धा नाही की आयुर्वेद लिहायचंय की मॉडर्न लिहायचं. त्यानंतर आपण बघत होतो एम्ब्रिओलॉजी. एम्ब्रिओलॉजी किती मार्काला आहे? 5 मार्काला आहे. तसंच तिचं गर्भशरीर किती मार्काला होतं? 15 मार्काला होतं. तर एम्ब्रिओलॉजी आणि गर्भशरीर दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये 20 मार्काला आहे. तर कधी-कधी कंबाइंड क्वेशन येऊ शकतात. याच्यात मंथ वाईज डेव्हलपमेंट, फीटल सर्क्युलेशन हे आणि जर्म लेयर अँड इट्स डेरिव्हेटिव्हज खूप जास्त इम्पोर्टंट आहे. बाकी पण आलेले आहेत एक्झाममध्ये. ब्रांचेस ऑफ एम्ब्रिओलॉजी जो क्वेशन आहे ना, तो नॉर्मली आपल्याला एम-सी-क्यू पॉइंट ऑफ व्ह्यूनी विचारतात, की सेलच्या स्टडीला काय म्हणतात? टिश्यूच्या स्टडीला काय म्हणतात? परत नेटल केअर म्हणजे काय? बेसिक पॉइंट्स आपल्याला विचारल्या जाऊ शकतात एम-सी-क्यूमध्ये. पण स्पर्म, ओव्हम, जर्म लेयर एंड डेरिव्हेटिव्हज हे सगळे कशाचे टॉपिक्स आहे? ते एल-क्यूचे आहेत. एल-क्यू नाही, हे सॉरी एस-क्यूचे आहेत आणि मंथ वाईज डेव्हलपमेंट एंड फीटल सर्क्युलेशन, प्लेसेंटा फॉर्मेशन एल-क्यूचे टॉपिक्स आहेत. ठीक आहे? ऑस्टिओलॉजी 12 मार्काला आहे म्हणजे 1, 2 100% येणारच आहे. नो इफ्स, नो बट्स. आता त्यातले बोन कोणकोणते महत्वाचे ते बघा. स्कॅपुला, क्लॅव्हिकल, ह्युमरस, रेडियस, अल्ना, फीमर, टिबिया, सर्व्हायकल व्हर्टिब्रा, C1, C2, सेक्रम एंड स्टर्नम सगळेचे सगळे तुम्हाला शिकवलेले आहेत. सो यू डोंट हॅव टू वरी. विथ नोट्स तुम्हाला प्रोव्हाईड केलेले आहेत. सो यू गाईज ओन्ली हॅव टू डू वन थिंग दॅट इज स्टडी. ठीक आहे. विथ नोट्स तुम्हाला पर्टिक्युलर प्रोव्हाईड केलेले आहेत. प्लस ते नोट्स पॉइंट वाईज सुद्धा आहेत. सो तुम्हाला कुठेच काहीच इन्व्हेस्ट करायची गरज नाहीये. फक्त नीट अभ्यास करायचा आहे. एखादा बोन यापैकीच येईल. खूपच ऑड निघाला जर बाय चान्स पेपर तरच याला सोडून काहीतरी पडतो. पण असं होत नाही. नॉर्मली एवढ्या बोन्समध्ये तुमचं ऑस्टिओलॉजी कव्हर होऊनच जाते. याला सोडलं तर जे टार्सल्स, मेटाटार्सल्स, फॅलेंजेस वगैरे आहे, ते तुम्हाला विचारत नाही. स्कल बोन्स तुम्हाला विचारत नाही. पण यांचा नंबर तुम्हाला माहिती पाहिजे कारण की ते एम-सी-क्यूला विचारले जाऊ शकतात. आता तुम्ही बघा हे किती मार्काला आहे? 12 म्हणजे 2 एम-सी-क्यू 100% येणार आहे. एक एल-क्यू सोडून 2 एम-सी-क्यू सुद्धा येणार आहे. तर ते 2 एम-सी-क्यू कसे प्रिपेअर करायचे? फॅलेंजेस, टार्सल्स, मेटाटार्सल्स, स्कल बोन्स यांचे काय माहिती असले पाहिजे? नंबर माहिती असले पाहिजे. ते तुम्हाला एम-सी-क्यू मध्ये विचारलं जाऊ शकतं. नावं पण माहिती पाहिजे हां. टार्सल्स, मेटाटार्सल्स, कार्पल्स, मेटाकार्पल्स यांची काही नावं आहेत का? माहिती पाहिजे. त्यानंतर आपण बघूया आर्थ्रोलॉजी अगेन 10 मार्काला आहे.
तिथं संधी शारीर 6 मार्काला होता. टोटल 14 मार्काला आहे. अगेन इम्पोर्टंट आहे. व्हेरी, व्हेरी इम्पोर्टंट. ठीक आहे. शोल्डर जॉइंट, नी जॉइंट, अँकल जॉइंट, हिप जॉइंट, एल-ए-क्यूला ह्या 4 जॉइंट पैकीच पडतील. एस-सी-क्यू बाय चान्स पडला तर एल्बोवर पण पडू शकतो, व्रिस्टवर पण पडू शकतो. पण त्याचे एवढे महत्त्वाचे नाहीये. अँकल जॉइंटचे जे लिगामेंट्स आहेत ते नॉर्मली एस-सी-क्यूला सुद्धा पडलेले आहेत. फक्त लिगामेंट्स हां, मी फक्त लिगामेंट्स बद्दल बोलतीये. तर हे काय हे पर्टिक्युलर हे 4 केले तर तुमचं आर्थरोलॉजी तसं तर कव्हरच होतोय. पण मग रिस्ट आणि एल्बो पण खूप सोपे-सोपे आहेत. तर जमलं तर ते पण तुम्हाला करायचंय. हे 4 पण खूप जास्त महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मायोलॉजीमध्ये ओरिजिन, इन्सर्शन, ॲक्शन, ब्लड सप्लाय, नर्व्ह सप्लाय, क्लिनिकल ॲस्पेक्ट तुमच्याकडनं लिहिणं अपेक्षित असणार आहे एका मसलसाठी. आता याच्यातले आय-एम-पी मसल्स कोणते? तर मी जेवढे तुम्हाला नोट्समध्ये प्रोव्हाईड केलेले आहेत ते ऑलरेडी आय-एम-पी आहे. सो तुम्ही तेवढेच करायचे. त्याच्यापेक्षा अलीकडे-पलीकडे कुठं जायचं नाही. ऑलरेडी मी तुम्हाला जेवढं मायोलॉजीमध्ये लिमिटेड कंटेंट दिलेले ते इम्पोर्टंट मसलचेच आहेत. सो मायोलॉजी करायचंच आहे. त्यात एक एक्स्ट्रा पॉइंट ॲड करायचा तो आहे डायफ्राम. डायफ्राम नॉर्मली आपण रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये पण बघतो. पण डायफ्राम इथं सुद्धा इक्वली मसलमध्ये विचारला जाऊ शकतो बिकॉज डायफ्राम इज अल्सो अगेन अ मसल. ओके. नेक्स्ट इज नर्व्हस सिस्टम. नर्व्हस सिस्टम जे आहे त्याच्यात आपल्याला क्लासिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. काय, कुठून, कसं बनलेलं आहे ते न्यूरल प्लेट, न्यूरल ट्यूब हे सगळं मी शिकवलेलं आहे. अगेन क्लासिफिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. मेनिंजेस, ड्युरा मॅटर, पाया मॅटर, अरेक्नॉइड मॅटर, त्याच्यातले लेयर्स, त्यातला मग सी-एस-एफ, सेरेब्रोस्पायनल फ्लुइड अगेन तो पण खूप महत्वाचा आहे. तो 5 मार्काला विचारला जाऊ शकतो तुम्हाला. त्यानंतर सेरेब्रम, सेरेबेलम, स्पायनल कॉर्ड युजुअली ह्या तिघांमधूनच तुम्हाला एक एस-क्यू सॉरी एक एल-क्यू पडतोच. युजुअली पडतोच म्हणजे पडतोच या तिघांमधूनच. याच्या अलीकडे काही पडणार नाही. जास्तीत जास्त तुम्हाला कॉम्बिनेशन पडेल ब्रेन स्टेमच्या, तर त्यात पण हे याच्यातले 2 पार्ट तर आहेत. ठीक आहे आणि त्यानंतर ब्रेकियल प्लेक्सस ते पण ऑलरेडी शिकवलेलं आहे. ब्रेकियल प्लेक्ससच पडतात नॉर्मली. 3-4 प्लेक्सस आहे त्यातला ब्रेकियल प्लेक्सस मोस्ट ऑब्व्हियस पडलेला आहे. पी-वाय-क्यू आहे ब्रेकियल प्लेक्सस. लास्टली एंडोक्रिनॉलॉजी. एंडोक्रिनॉलॉजीमध्ये पिट्युटरी ग्लॅंड इम्पोर्टंट आहे, थायरॉइड ग्लॅंड इम्पोर्टंट आहे, एड्रिनल ग्लॅंड इम्पोर्टंट आहे. या तिघांना सोडून अलीकडे काही पडत नाही. एंडोक्रिनॉलॉजीवर नॉर्मली एल-क्यू सुद्धा पडत नाही. एक एस-सी-क्यू पडतो आणि मग एम-सी-क्यू साठी येतो. बट कधी-कधी त्यांचा मूड बदलला तर ते एखादी ग्लॅंड एल-क्यूला सुद्धा टाकू शकतात. बघा तुमचा जो पेपर फॉर्मॅट आहे ना, जे त्यांनी दिलेलं आहे ते 90 नाही म्हणू शकत मी 70% म्हणेल हां मी. 70% फॉलो होतो. उरलेले 30% ते फॉर्मॅट चेंज करतात. जर तुम्ही 3 वर्षापूर्वीचा पेपर बघितला असेल, त्यात एंडोक्रायनॉलॉजीवरती 3 क्वेशन्स होते. 3 डिफरंट ग्लँड्सवर. सो इट कॅन हॅपन. मी तुम्हाला तेच म्हणते ना, म्हणून मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, की मेंटल प्रिपरेशन ठेवायची, की किती जरी अभ्यास केला तरी 3 क्वेशन आउट ऑफ सिलेबस येणार. सो एंडोक्रिनॉलॉजीवरती 3 क्वेशन्स होते. तेव्हा ते मार्क कितीला 8 मार्काला. तुम्ही एव्हरेज लावा ना, 1 एल-क्यू 10 मार्क तिथेच संपले आणि 2 एस-सी-क्यू होते. म्हणजे जवळ-जवळ 20 मार्काचं नुसतं एंडोक्रायनॉलॉजीवरती आलं. ठीक आहे. त्यानंतर लिम्फॅटिक सिस्टम बघा. लिम्फॅटिक सिस्टम 4 मार्काला आहे. स्प्लीन किंवा थोरॅसिक डक्ट वरती येऊ शकतो. स्प्लीनपैकी बी कंटेंट सर्टन येईल. स्प्लीन हा ऑर्गन डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये पण आहे, इथे पण आहे. सो अगेन दोन्ही पेपरमध्ये येऊ शकतो. हा आणि डायफ्राम दोन्ही पेपरमध्ये येऊ शकतात. पेपर 1 मध्ये पण आणि पेपर 2 मध्ये पण. अगेन दुसरा काय आहे? थोरॅसिक डक्ट. थोरॅसिक डक्ट खूपदा आलेली आहे. व्हेरी, व्हेरी इम्पोर्टंट. या पेपरमध्ये एल-क्यू फिक्स कशा-कशावरती आहे ते बघा. एक एल-क्यू फिक्स नर्व्हस सिस्टम, एक जॉइंट, एक बोन आणि एक एम्ब्रिओलॉजीवर आला तर आला. हं. किंवा लिम्फॅटिक आणि एंडोक्राइनवरती एक येतो. एम्ब्रिओलॉजीवरती चान्सेस नॉर्मली कमी असतात कारण गर्भशारीरवरती जास्त येतो. म्हणून हे 4 फिक्स असतात. काय-काय सांगितलं मी? एक बोन फिक्स असतो, एक जॉइंट फिक्स असतो, एक सॉफ्ट ऑर्गन ते युज्युअली नर्व्हस सिस्टम मधून असतो. हे 3 फिक्स आणि एक असतो एम्ब्रिओलॉजी आणि
जे आपली गर्भशरीर आहे त्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये त्याच्यात युजुअली मासानुमासिक गर्भवृद्धिक्रम येऊ शकते, पंचमहाभूत येऊ शकते किंवा फिटल सर्क्युलेशन येऊ शकतो किंवा 9 मंथ डेव्हलपमेंट अकॉर्डिंग टू मॉडर्न येऊ शकतो. एवढे 4च आहे. तुम्हाला फिक्स झाले की ऑलमोस्ट माहिती आहे. देन व्हाय नॉट स्टडी ना? ईझी फॉर्मॅट आहे आणि जेव्हा 70% ब्लूप्रिंटला फॉलो करणार आहे, तर आपण 30% बद्दल विचार का करतो? आपण मोठी गोष्ट सोडून छोटी गोष्टीकडे फोकस करतो. 70% जे आपल्याला माहिती आहे म्हणजे ज्याच्यात मी 80 मार्क्स ऑलमोस्ट स्कोर करून टाकेल, ते फोकस करायचं. आणि हे सगळे पी-वाय-क्यूज आहे. एवढं तर करणं तुमच्याकडनं अपेक्षितच आहे. हे नेसेसिटी आहे किंवा नेसेसरी आहे. काहीही म्हटलं तुम्ही तरी चालेल. एक्झामला अगदी कमी दिवस राहिलेत. त्याच्यासाठी म्हणून रिव्हिजनसाठी हे खूप कमी टॉपिक्स दिलेले आहेत मी. आणि तुम्हाला पण माहिती आहे किती वास्ट सिलेबस आहे. So I hope you guys all the very best for your exams. Do study very hard and I hope you write real beautiful exams and score very good marks. Thanks for watching the video. Have a nice day ahead. Thank you.